पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नमस्कार आणि तुम्हालाही नमस्कार. बरं, मला आता सांगा की दोघांनी म्हणजे तुम्ही त्यांच्याबद्दल आणि आजोबा तुम्ही आजींबद्दल सांगायचं की इतक्या वर्षामध्ये ना स्वभावात एक बदल केला असताना तर आणखी बरं झालं असतं. नाही, त्यांनी जो बदल केलाय तो मला उलट आता आवडलाय, त्यामुळे बदल झालेलाच मला आवडलाय. बदल झाला नसता तो कुठला बदल केला होता त्यांनी? खूप स्वभावामध्ये त्यांचा बदल करून आणला, नाही तर त्यांना जरा पॉझिटिव्हनेस रागीट वगैरे असे. पण ते आता एकदम सगळ्यांत मिळून मिसळून आता कोणाला त्यांचं पूर्वीचं तापट पण कधी लक्षात पण येणार. म्हणजे ते बदललेले ते आता खूप छान आहेत. अरे वा, हा ह्या लोकांना जे बघायला आता जे मिळत आहेत ते बदललेले मिळत हे छान आहे. आजीने कुठला स्वभाव बदल केला पाहिजे? प्रत्येक बाबतीत फार रिजिड आहे, त्यामुळे अपेक्षित यश त्यांना मिळू शकलेलं नाहीये. बरं, थोडं जर कॉम्प्रोमाइज आयुष्यात केलं ना किती महत्वाची गोष्ट सांगितली. स्वभाव आणि त्या स्वभाव बरोबरच प्रिन्सिपल. हा प्रिन्सिपल, तडजोड नाही, कधी तडजोड केली नाही. आता काय प्रत्येकाचा स्वभाव असतो पण तो आता बदलावा असं वाटतं तुम्हाला? थोडं आता बदलू नये असं वाटत? प्रिन्सिपल काय ना, ती तशीच पाहिजे. मूल्य काही गोष्ट नाही म्हणाल तरी चालेल, पण मूल्यांशी तडजोड नाही. मूल्य आणि तत्व कधी कायम त्याच्याशी घट्ट राहायचं, हे तर चांगला गुण आहे. आणि माझ्यामध्ये म्हणूनच ही इमारत एवढी भक्कम उभी राहिली. हो की नाही? एकदम बरोबर. तेव्हा आता यानंतर तुम्ही आणि तुमचं हे कुटुंब इतकं आता जे इथे आहे ते खरं तर यामध्ये खूप अंतर झालं आहे. ते अंतर बरं नाही दिसत. तर मी सगळ्यांना ना आता या ठिकाणी आणणार आहे आणि तुमचं एकत्र जे काही कुटुंब आहे ना तो क्षण टिपण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. बरं, आता या क्षणी हा आनंद साजरा होत असताना सन्मानाचा क्षण आता या ठिकाणी आपण अनुभवणार आहोत. आजोबा हा कोल्हापुरी साज आजीच्या गळ्यात घाला. दोघांनी एकमेकांचा सन्मान करायचा, हा क्षण सन्मानाचा. आजी उखाणा घेत आहे का? हा घ्या. वडाला पारंब्या, पारंब्यांचा पुन्हा वड, श्रीकांत शुभदा यांच्या सहवासात सगळ्यांना छाया मिळू दे ही खावण. चूक भूल घ्यावी, सात जन्म राजा राणी परी साथ व्हावी. होय, झी मराठीकडून ही भेटवस्तू आजोबा तुमच्यासाठी. अभिनंदन. सफरचंदाचे काप नीट परतल्यानंतर त्यामध्ये दालचिनी पूड आणि मध घालून पुन्हा नीट परतून घ्यावं. बटर लावलेल्या ब्रेडवर सफरचंदाचे तुकडे, बदामाचे तुकडे, टुटी फ्रुटी, डार्क चॉकलेट आणि मीठ घालून दुसरा ब्रेडचा तुकडा त्यावर ठेवून वरच्या बाजूला बटर लावून घ्यावं. एका बाउल मध्ये स्ट्रॉबेरी सिरप आणि क्रीम घालून सॉस तयार करून घ्यावा. तयार सँडविच पॅन मध्ये बटर वर ग्रिल करून घ्यावं आणि स्ट्रॉबेरी सॉस बरोबर सर्व्ह करावं. हे जेव्हा बोलत होते ते आम्ही बघत होतो की या दोघांनी स्वतःचा संसार उभा केलाच, पण स्वतःच्या संसाराबरोबर अनेकांच्या आयुष्यात आनंद निर्माण केला. तो आनंद महत्त्वाचा. हसत राहा, आनंदी राहा असं म्हणत शुभेच्छा देऊया. आणि ही झी मराठीकडून भेटवस्तू डेव्हिड तुमच्यासाठी. अभिनंदन. आणि वहिनींना तथास्तू पुणे यांच्याकडून ही पैठणी. अभिनंदन. काय झालं? काय झालं? काय आले? मी निकाल लावून आले. हो, पण तिची आईच काय बोलली? तिला वाटलं का सगळ्या निशाने आपल्या चुका कबूल केल्या का? आई, मी चांगलं सुनावून आली आहे. या तिची बाजू घेत होत्या पण मी लक्ष दिलं नाहीये. खूप झालं, खूप झालं. आता चांगुलपणा खूप झाला. मऊ दिसला ना की कोपऱ्याने खंडतात ना माणसं, ते असं. अगो, पण आईच म्हणली काय तिची? पटला काय तिका? मला माहिती. आई, मी तुम्हाला नंतर फोन करते. हो,
आणि आई बाबा जे बोलले त्याचा वाईट नका वाटून घेऊ. सॉरी. सॉरी काय त्या नेहा आले. आई मी येते. होय काकू येते. सावकाश जाग. हो हो. मग काय काकू कधी उडवता लग्नाचा पार बघूया.